घशामध्ये खवखवत आहे, काल आईस्क्रीम खाल्लंय, आज घसा सुजलाय, बोलायला त्रास होतोय, थोडंसं फिवरिश वाटतंय, सर्दी पडसं यातली लक्षणं निर्माण होत आहेत, तर हे जरूर का हळद, मीठ आणि पाणी यांचं योग्य द्रावण मिश्रण याचं सकाळी गंडूश, कवलं, घसा विसळून टाकणे ही क्रिया नित्य करा. आंघोळीच्या अगोदर दात घासल्यानंतर ही जर क्रिया केलीत तर घशामधलं कंजेशन, सूज, दुखणं हे नक्की कमी होतं. करून पहा. धन्यवाद.